एव्हन मी काव्यांजली सचिन पाटीलची मम्मी आहे. माझी मुलगी इयत्ता 3रीमध्ये शिकत आहे आणि आम्ही पुण्यामध्ये राहतो. तर माझ्या मुलगीला गणितामध्ये खूप आवड होती. तर तिच्या आवडीला कुठेतरी वाव मिळण्यासाठी आम्ही अबॅकसच्या क्लासच्या शोधामध्ये होतो. त्या क्षणी मला ऑनलाईन क्लासेसची ॲड प्रियांका मॅम यांकडून मिळाली आणि आम्ही फ्री डेमो सेक्शन अटेंड केला. त्याचवेळी माझी मुलगी खूप एक्सायटेड झाली तो डेमो पाहून आणि आम्ही त्या क्षणी तिचं ॲडमिशन कन्फर्म केलं आणि त्या क्षणापासून तिच्यामध्ये अजून प्रोग्रेस होत गेला आणि ती फर्स्ट लेवल खूप छान मार्क्सनी पास झाली. तर मग हे सर्व क्रेडिट प्रिया मॅम यांना जाते, कारण की प्रिया मॅमनी आपली जर मुलं ॲबसेंट असतील तर त्यांनी एक्स्ट्रा क्लासेस घेऊन त्या मुलांचा पोर्शन तर कव्हर केलाच आणि आपल्या मुलांना जर शंका असतील तर त्या शंकांचे निरसन जोपर्यंत मुलांना ते समजत नाही तोपर्यंत सॉल्व्ह करून दिले आणि त्यांच्या शंकांचे निरसन केले. त्यामुळे सक्सेस अबॅकसचे तर आपण थँकफुल आहोत, त्याचबरोबर प्रियांका मॅमचे सुद्धा आपण थँकफुल आहोत, कारण की प्रियांका मॅमनी त्यांच्या कष्टाचे चीज केले आणि आपली सर्वांची मुले चांगल्या मार्क्सनी फर्स्ट लेवल पास झाली. त्यामुळे वन्स अगेन थँक्स प्रिया मॅम. असेच तुमचे आमच्या पुढच्याही लेवलला मार्गदर्शन लाभो आणि आमच्या मुलांच्यामध्ये अशीच प्रगती हो हीच सदिच्छा. थँक्यू सो मच.